सिंधुदुर्गात मोठमोठे सेलिब्रिटी आणून सिंधुदुर्गचं सांस्कृतिक वातावरण सेलिब्रिटीमय करणारं विशाल व्यक्तिमत्व अर्थात विशाल परब यांच्या स्टार प्रचारक कोण हा प्रश्न पडलाय। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील लढत चौरंगी असली तरी लोकांच्या दृष्टीनं ही निवडणूक म्हणजे आमच्या हक्कांसाठी आता आमचाच माणूस विधानसभेत पाहिजे या निर्धाराची झाली। धोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी या तिन्ही तालुक्यातील जनसामान्य कष्टकऱ्यांनी आपला पाठिंबा प्रस्थापितांना न देता आपल्या संकटात आधारवड बनणाऱ्या विशाल परब यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिलाय। एकीकडे कुठलाही मोठा पक्ष सोबतीला नाही तर दुसरीकडे सर्वच विरोधी पक्षांना विशाल परब यांची वाढती लोकप्रियता खूपच असताना विशाल परब यांचा मतदारसंघावर नेमका का प्रभाव वाढतोय याची कारण विशाल परब यांची ही निवडणूक लढवण्यामागच्या भूमिकेवर आहे। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात मागची 15 वर्ष विकास ठप्प असून लोकांसाठी आता लढायलाच हवं या भूमिकेतून राष्ट्रीय पक्षाला आव्हान देत विशाल परब यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला। हा माझा मार्ग ऐकला म्हणत विशाल परब यांनी कोणतंही आवाहन न करता हजारो माणसांचा झंझावात एकत्र जमला आणि सावंतवाडीच्या राजकारणात सगळ्या पक्षांना धडकी भरली। निवडणूक अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन हे एकाच दिवसांचं असेल असे आडाके बांधून स्वतःचं समाधान करणाऱ्या आणि नंतर प्रत्येक दिवशी गावागावात विशाल परब यांची ताकद दिसायला सुरुवात झाली। आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात सामान्य मतदारांनी आजपर्यंतच्या पक्षाची नाळ तोडत विशाल परब यांच्या गॅस शेगडीच्या प्रचाराची भूमिका हाती घेतली आहे। गावागावात मिळत असलेलं जनसमर्थन हे विशाल परब यांची ताकद वाढवणार आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात आज सर्वांचं लक्ष लागलेल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत विशाल परब यांचे दर दिवशी वाढत जाणारं जनसमर्थन सत्ताधारी आणि विरोधक अशा सहाही पक्षांना केवळ पराभूत नाही तर उद्ध्वस्त करणारं ठरतंय। लोकांना विकास पाहिजे, त्यांना चांगल्या वैद्यकीय सुविधा पाहिजेत, त्यांना रस्ते पाहिजेत, त्यांना रोजगार हवाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना हे सगळं बदलतंय हे कागदावर नको तर डोळ्यासमोर दिसणारं पाहिजे हा विश्वासही हवाय। आज सावंतवाडीच्या विधानसभा निवडणुकीत गाव खेड्यातील ज्येष्ठ नागरिक, युवक, मच्छीमार, आंबा बागायतदार, नारळ सुपारी बागायतदार, व्यापारी, उद्योजक या सर्वांच्या आशा आकांक्षा या विशाल परब यांच्या विकासवादी भूमिकेशी जोडल्या आहेत। गॅस शेगडी हे फक्त एक चिन्ह न बनता प्रत्येकाच्या समृद्धीचं प्रतीक बनल्याची भावना आजच्या घडीला मतदारसंघात निर्माण झाली आहे। आज दिवसेंदिवस वाढत जाणारी जनसामान्यांची ताकद विशाल परब यांना विजयाच्या आणि मताधिक्याच्या मार्गावर नेते। एकूणच सर्व चित्र पाहता प्रत्येक निवडणुकीत स्टार प्रचारक कॅम्पेनर उमेदवाराचा प्रचार करतात, पण सावंतवाडीत विशाल परब यांच्यासाठी जनसामान्यच आता स्टार कॅम्पेनर बनवून विशाल परब यांच्यासाठी एक दिलानं प्रचार करत असल्याचं चित्र सावंतवाडी विधानसभा निवडणूक मतदारसंघात पाहायला भेटतं एवढं निश्चित आहे। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।